सर्वोच्च न्यायालयाने काल मंगळवारी गोव्याच्या खाणी संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्यातून असं साबित झालेलं आहे की या 88 खाणी आता खाजगी प्लेयर्सना, खाजगी कंपन्यांना चालवता येणार नाहीत. त्या राज्य सरकारच्या म्हणजेच गोव्यातील लोकांच्या मालकीच्या आहेत. असं असतानाही राज्य सरकार खाण कंपन्यांबरोबर सर्वोच्च न्यायालयात आव्हान याचिका का दाखल करायला गेलं होतं, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि या प्रश्नामध्ये राज्य सरकारची प्रवृत्ती, मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा भ्रष्टाचाराचा दृष्टिकोन सामोरं येत आहे. आणि मला वाटतं या विषयावर मला बोललंच पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे 2017 पासून या सगळ्या खाणी बेकायदेशीर आहेत आणि त्या राज्य सरकारनं ताब्यात घेऊन त्या पुन्हा त्यांचा लिलाव करावा अशा तऱ्हेचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. त्यानंतरची 3-4 वर्ष राज्य सरकारने ज्या पद्धतीनं चालढकल केली आणि चालढकल करताना खाजगी कंपन्यांचे उखळ पांढरे करण्यासाठी सरकारची जी काही भूमिका प्रवृत्ती राहिली ती अत्यंत संशयास्पद होती. तुम्हाला माहीत आहे ज्या पद्धतीनं सेकंड रिन्युअल या सगळ्या लिजांचं, खाण लिजांचं करण्यात आलं, त्यामध्ये मनोहर पर्रिकरांनी निर्णय घेतला. त्यांच्यानंतर लक्ष्मीकांत पार्सेकर यांचं सरकार आलं, त्याने निर्णय घेतला आणि अत्यंत घाईघाईत केंद्र सरकारनं कायदा केला होता की आता कोणत्याही नैसर्गिक राज्य सरकारच्या किंवा केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या खाणी फुकट कोणाला देता येणार नाही, त्यांचा लिलाव केला जाईल अशा तऱ्हेची भूमिका असताना तो कायदा अंमलात येण्याच्या 1 दिवस आधी अचानक सरकार रात्री जागा होऊन या 88 खाणी त्या खाण कंपन्यांना देण्याचा करार करतं. अत्यंत बेकायदेशीर होता. आणि गोव्याच्या लोकायुक्तांनी त्यावेळेचे खाण संचालक आणि खाण सचिवांवर अत्यंत कडक ताशेरे मारले आहेत की चित्त्याच्या वेगानं, सरकार कधीच असं काम करत नाही, चित्त्याच्या वेगानं या फायली मंजूर करण्यात आल्या. एवढंच नाही तर खाण कंपन्यांच्या कार्यालयात बसून ही कामं करण्यात आली. अशा तऱ्हेचे गंभीर आरोप केले जात असतानाही ज्या पद्धतीनं मागची 3-4 वर्ष सरकारनं या खाण कंपन्यांना धुडगूस घालू दिला. एवढंच नाही तर जो काही पडून असलेला मालच त्यांनी विकला असं नाही तर त्यांनी नव्यानं उत्खनन केलं, त्यालाही सरकारचा बरदास्त होता. आणि आता तर खाण कंपन्या सर्वोच्च न्यायालयात जातात आणि त्यांना पाठीमागून राज्य सरकार पाठिंबा द्यायला जातं. हे अत्यंत वाईट आणि मला वाटतं लोकविरोधी कृत्य आहे आणि याचा जबाब लोकांनी येत्या निवडणुकीत मागायला हवा आहे. एवढंच नाही तर ह्या प्रकरणाची चौकशी आता झाली पाहिजे. मला वाटतं राजकीय पक्षच नाही तर लोकांचा दबाव आता वाढला पाहिजे. राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये का गेलं, सरकार असं सांगू शकतं जे काही 20% जे खाण अवलंबित आहेत त्यांच्यासाठी गेलं, पण याचा फायदा खाण अवलंबिताला तर झालाच नाही. काही चुकार आणि भ्रष्ट कंपन्यांना फायदा करून देण्यासाठी हे कृत्य घडलं होतं. आणि केवळ 20%च का, गोव्यामध्ये 80% लोक असे आहेत ज्यांना खाणींचा त्रास होतोय. मला वाटतं गोव्यातील सगळ्या लोकांच्या मालकीच्या हे खाणी आहेत आणि या सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मला वाटतं येत्या निवडणुकीमध्ये याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे.